आभार मानतो. अतिशय कठीण परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या मागे गावातील सगळे लोक त्या भाजपाच्या आणि त्या उमेदवाराच्या मागे राहिले. त्याचा हा परिपाक आहे. कारण विकासाला मत या ठिकाणी लोकांनी दिले. तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या एका टोकाचा गाव आहे आणि त्याचा विकास जर करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीचा पर्याय नाही. त्याचं हे उत्तर आहे. कारण मी या प्रक्रियेमध्ये हा जो विजय आहे तो जनतेचा विजय आहे असं मी या ठिकाणी मानतो. एकमत निर्णायक होतं. यानंतर कालेली गेली, मात्र महादेवाचे केरवडे विजयी झालात. महादेवाचे केरडे चांगल्या प्रकारे या ठिकाणी विजय मिळवला. त्यानंतर नेहरूकरण नारूमध्ये पण दीपक नारकरचे या ठिकाणी सरपंच विजयी झाले. माणगावमध्ये पहिल्या प्रभागात पिछाड उतरा पाहिला. माणगावमध्ये जो पहिला प्रभाग आहे तो पहिला प्रभाग आहे. याच्यात अपेक्षित होतं आम्हाला. फार मोठी पिछाड नाही आहे त्या ठिकाणची. त्या ठिकाणचे 50-60 मताचं ते आघाडी आहे. पुढील जे 4 वार्ड आहेत 2 नंबर ते 5 नंबरपर्यंत ते भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणी बालेकिल्ला आहे. त्यामुळे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा माणगावचा सरपंच बसणार यात कुठल्याही प्रकारचा वाद नाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.